माझे नाव लुईस नागवेकर. मका 4 जिल्ह्यात जादूग्राम ओळखलं जातं. इच्छट ते काळे कोंबे घेऊन ये कापते आणि रगात अशाचे शिपट शिपट वेगळी पकड अलेक्स डिमेलो अनायनमेंट माझी करतलो की ना. बिशप माझ्या अनायनमेंट करतलो की ना. कोर्टाच्या ऑर्डर बनवतील का ना निंबू घे रे तू काप. ए बावली तू हसू नकाय ना तुका मनीस बनवतलो. ए डोंगळ्या तू माझ्या चिठ्ठीत घुसू नकाय. ए पोपटा तू ट्यू करू नकाय. ए तो रिचड ए रोहना ते एक चाकू घे लिंबू काप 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 आणि त्याच्यात टाक. कशी पळी कशी आग तयार झाली. पळी आग तयार झाली. घेऊन ये. ए डोंगऱ्या ए मुंगसा किती करताय तुका साप. ए नागा तू जीप काढू नकाय. मुंगास येऊन तुका खातेले असे कळाले तुका मुंगास येऊन खातेले तुका. माझे नाव लुईस नागवेकर. मका 4 जिल्ह्यात जादूग्राम ओळखलं जाता आणि माझे अनायनमेंट जाऊक जाई ना झाले तर सगळं हे देवपान हाव करता. नारळ अरे रोहना नारळ घेऊन ये कापतो आणि पळे ते निंबूवर टाक. कशी आग तयार झाली. पळे ए नागा तुका किती 100 रुपये जाय जीप अशी कर. ए डॅनी ती 100 रुपये घाल डेवर कसे गिळून खाता बरं 100 रुपयाची नोट दे. तुझी 100 रुपये दी.